अहमदनगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील येळपणे येथे जिल्हा परिषदेचे सदस्य स्वर्गीय सदाशिव पाचपुते यांच्या स्मरणार्थ येळपणे येथे 40 बेडचे श्री खंडेश्वर कोविड सेंटर सुरू करण्यात आले. या सेंटरचे उद्घाटन आमदार बबनराव पाचपुते यांच्या हस्ते करण्यात आले. बबनराव पाचपुते म्हणाले, कोरोनामुळे मानवाची मोठी हानी झाली आहे. अनेक कुटुंबांवर उपासमारीची वेळ आली आहे. सामाजिक जाणीवेतून येळपणेत कोविड सेंटर सुरू करण्याचा चांगला निर्णय घेतलाय. कोविड सेंटर सुरू होण्यापूर्वी 2.5 लाखाची वर्गणी जमा झाली आहे. कोविड सेंटरवर भोजनावळी देण्यासाठी अनेक अन्नदाते पुढे आले आहेत. संभाजी धावडे यांनी 3 वाफेच्या मशीन, जालिंदर धावडे यांनी रुग्णांच्या मनोरंजनासाठी टीव्ही आमदार पाचपुते यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी उद्योजक गटनेते सतीश धावडे, डॉक्टर अजिंक्य गिरामकर, डॉक्टर अक्षय खामकर, डॉक्टर चेतन साळवे, सरपंच किरण धावडे, मितेश नहाटा, बाळासाहेब पवार, जितेंद्र धावडे, नवनाथ देवकर, जालिंदर पवार, माधवराव नितनवरे तसेच विकास पर्वचे सर्व कार्यकर्ते आदी उपस्थित होते. ग्रामीण भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात कोविडची लागण झालेली आहे, त्यामुळे सोय होणं गरजेचं आहे. म्हणजे हा येळपाणेकरांनी मोठं चांगल्या प्रकारचं काम करून एक सेंटर तयार केलेलं आहे. चांगलं काम होईल, लोकांचं जास्तीत जास्त नसतं मिळेल करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. बातमी प्रतिनिधी प्रमोद आहेर, मायभूमी न्यूज, श्रीगोंदा. मायभूमी न्यूज, आवाज जनमनाचा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.